नमस्कार, मी प्रिया भाटकर. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरची वडी. हे बघा, मी कोथिंबीर साफ करून घेतली. आता आपल्याला कापून घ्यायची. कापून झाली, आता स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण. धुवून झाले, आता स्वच्छ. यातलं पाणी साफ आपल्याला काढून घ्यायचं, पाणी नाही ठेवायचं. मिरच्या घेतल्या 4-5, थोडा आला घेतलाय, जिरा आणि 10-12 पाकळ्या लसूण घेतलाय. हे आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आपली पेस्ट वाटून झाली. आता आला लसूण पेस्ट टाकून घेऊया आपण. सफेद तीळ, हळद, तीन 4 चमचे तांदळाचं पीठ आहे, तो पण घेणार आहोत आपण. बेसन, चवीनुसार मीठ, आता सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचंय. आपलं आता मिक्स करून झालंय. तर हाताला तेल लावून आपल्याला थापून घ्यायचं असं चाळणीमध्ये या, आणि 10 मिनिटं वाफ काढून घ्यायची आपल्याला. आता 10 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायचे. वाफायला ठेवले. आता 10 मिनिटं आपल्याला त्याची वाफ काढून घ्यायची. बघूया आता आपली झाले काय वाफ येऊन. वाफ आली आता आपली. थंड झाले की आपल्याला तळून घ्यायचे. थंड झाले आपले. नंतर आपल्याला तळून घ्यायचे. नंतर हे आपल्याला तळून घ्यायचे. आता कोथिंबीर वडी आपण तळून घेणार आहोत.
ही आहे आपली कोथिंबीर वडी.